नमस्कार. आज आपण मकर संक्रांतीसाठी तीळ पापडी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते बघणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी इथे आपल्याला 1 वाटी तीळ घ्यायची आहे, अर्धी वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत आणि 1 वाटी खिसलेला गूळ घ्यायचा आहे. सर्वात आधी आपण शेंगदाणे आणि तीळ भाजून घ्यायची आहे आणि गुळाचा पाक करायचा आहे. तर इथे कढईमध्ये तीळ घालायची आहे. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे आणि तीळ तळतळेपर्यंत आपल्याला तीळ भाजून घ्यायची आहे. तीळ तडतडल्यानंतर एका प्लेटमध्ये ती काढून घ्यायची आहे. त्यानंतर आता शेंगदाणे सुद्धा तसेच खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तीळ आणि शेंगदाणे आपण दोघं थंड करून घेतलेले आहेत. त्यानंतर आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीकसर दळून घ्यायचे आहे. इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने बारीकसर आपल्याला दळून घ्यायचं आहे. तीळ आणि शेंगदाणे आपण बारीक करून घेतलेले आहेत. त्यानंतर आता गुळाचा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर इथे गुळाचा पाक करण्यासाठी गूळ खिसून घेतलेला असेल तर पाक लवकर तयार होतो. गुळाचा पाक तयार करण्यासाठी इथे पाव चमचा तूप आपल्याला कढईमध्ये टाकायचं आहे. गूळ घालायचा आहे आणि 2 ते 3 चमचे पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यामुळे गूळ जळत नाही आणि पाक सुद्धा व्यवस्थित तयार होतो. तुम्ही जर साधा गूळ वापरत असाल तरच पाणी घालायचं आहे. चिकीचा गूळ वापरत असाल तर पाणी नाही घातलं तरी चालतं. सर्व गूळ विरघळल्यानंतर गुळाचा पाक फसफसल्यानंतरच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. इथे गूळ व्यवस्थित विरघळलेला आहे आणि पाक सुद्धा या पद्धतीने फसफसून आलेला आहे. त्यानंतर या पद्धतीने असं चेक करून बघायचं. पाक जर थोडासा स्टिकी वाटत असेल तर गॅस बंद करायचा आहे. आणि त्यानंतर आपण तयार करून घेतलेलं तीळ आणि शेंगदाण्यांचं मिश्रण यामध्ये घालायचं आहे. कढईच्या टेम्परेचरवरतीच आपल्याला हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. तीळ आणि गूळ व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये लगेच काढून घ्यायचं आहे. ही प्रोसेस आपल्याला थोडी पटापट करायची आहे. सर्व मिश्रण मिक्स करून झाल्यानंतर या पद्धतीने ताटामध्ये एका काढून घ्यायचं आहे. ज्या ताटामध्ये तुम्ही वडी थापणार आहे त्या ताटाला आधी तूप लावून घ्यायचं म्हणजे वडी लगेच निघून येते. खाली चिटकत नाही आणि आपण वडी थापण्यासाठी इथे ग्लासाचा वापर करणार आहे. तर ग्लासाला खालच्या बाजूने सुद्धा तूप लावून घ्यायचं आहे म्हणजे ग्लासाला सुद्धा मिश्रण चिटकत नाही. आणि हे मिश्रण गरम असतं तेव्हाच आपल्याला पटापट या पद्धतीने थापून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर थोडं कडक होण्याची शक्यता असते म्हणून आपल्याला गरम असतानाच हे पटापट थापून घ्यायचं आहे. वडी तयार करताना तुम्ही तुमच्या आवडीनुसार पातळसर किंवा मग जाडसर अशी वडी तयार करून घेऊ शकता. इथे मी थोडीशी पातळसर वडी थापून घेणार आहे. तुम्ही बघू शकता ग्लासाने अगदी व्यवस्थित अशी वडी थापली जात आहे. त्यानंतर आपल्याला चमच्याने या पद्धतीने कडा व्यवस्थित करून घ्यायचे म्हणजे वडी पाडताना आपल्याला सोपं जाईल. तिळगुळाचं हे मिश्रण आता थोडंसं हलकंसं कोमट राहिल्यानंतरच आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या आहेत. खूप जास्त गरम असताना आपल्याला वड्या पाडायच्या नाहीत. हलकासं कोमट असतानाच आपल्याला ह्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे वड्या पाडून घेऊ शकता. त्यानंतर पुन्हा आपल्याला थोडंसं 2 ते 3 मिनिट थांबायचं आहे आणि नंतरच आपल्याला ही वडी काढून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित अशी वडी निघत आहे आणि किती पातळसर अशी तयार झालेली आहे. तुम्हाला जर शेंगदाणे घालायचे नसेल तर तुम्ही फक्त तीळ घालून सुद्धा ही वडी तयार करून घेऊ शकता. तर इथे तुम्ही बघू शकता सर्व वड्या आपण काढून घेतलेल्या आहेत. अगदी मऊसूत आणि छान तयार होतात. एकदा नक्की करून बघा आणि सोप्या पद्धतीने आहेत.
तर इथे तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित अशा वड्या तयार झालेल्या आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही जाड किंवा पातळसर अशी वडी तयार करून घेऊ शकता आणि इथे अगदी व्यवस्थित तुटत आहे. खूप जास्त कडक किंवा खूप जास्त लूज पण झालेल्या नाहीयेत आणि चवीला सुद्धा छान लागतात. तर एकदा नक्की करून बघा. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.